चटको लग रहा है, चटको। हा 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 हा। चला, नागपंचमीक पहिलो पातोळ्यांचो मान। हा, आता एकात नाही होता ना, तर दुसरी ठेवूया। आता पहिलो मान पातोळ्यांचो नागपंचमी दिवशी। आता इलो आपलो भात, भाताची रास देठाजवळ घातले म्हणून उघडाक लागलो। आणि भात आमचो असो खळखळीतच असता। सरोजाक आणि माझ्या घोवाक भात असो खळखळीत वयवा, पण भात असोच ठेवायचो नाही, त्याच्यावर असं वरण वाढायचा, आपली गोडी डाळ, तोंडाक लावू किलो पापड, आणि ही हिरोईनी सकट इली भाजी। भाजी हा आता घालायची। चला, उपास सोडूक बसा। आज काय सण, मस्त नटून थडून गजरो बिजरो माळून, हा नक्कीच सण असतला ना। होय तर, आता त्या गाणं बोलते मग त्याच्यावरनं कळतला। गेसबर्ग। हा बोला, चला। चल ग सरोज वारुळाला, वारुळाला, वारुळाला ग, नागोबाला पूजायाला, पूजायाला, पूजायाला ग। नागपंचमी बरोबर ओळखलं। श्रावणातलो पहिलो सण, श्रावणातलो पहिलो सण नागपंचमी, त्याच्यापासून सगळ्या सणांका सुरुवात होता। नागपंचमी आणि नागपंचमीक असता उपास एका इरडीचो, आणि तो भावाचा उपास असता। नागोबा ह्यो आपलो भाऊ असता, भावासाठी उपास केलो जाता, म्हणून त्या उपासाक दाखवतात नैवेद्य। आणि तो उपास असता एका इरडीचो। सकाळी उठून फुटी चाय पियायची आणि नागोबाक दूध पाजूक जायचा आंघोळ करून। आम्ही तर ते असे ह्याचे मातीचे नागोबा, गावी मातीचे, गावी गावतात, पण आता असे होय कसे मुंबईत घेऊन येतात, मग त्यावेळी गावत नाही, मग गावी मातीचे करतात नागोबा आणि त्यांना दूध पाजतात। आणि मग भिंतीर चित्र काढतात ते। हो, माझ्या सर्रास तसे। हा, माझी भाची काढताना हुबेहूब नागोबाचा चित्र गावलो फोटो तर मी तुमका दाखवीन। हा, आणि मग लाये बिये करून त्याची पूजा करून मग नैवेद्य दाखवतात। तर करूया सुरुवात रेसिपी पातोळ्यांच्या, पण थोडी हटके ना। हा, त्याची माझी आजीची रेसिपी काकडीचे पातोळे, ते आम्ही नागपंचमीक करायचो। ज्या वेळेस आपण तांदूळ उगवतो, तरवो लावतो, आणि ते तांदूळ नवीन की जुने, त्यासाठी हे पातोळ्याचे नवीन तांदळाचे चिकट झाले तर समजायचे हे तांदूळ नवीन, मग ते चिकट पातोळे होण्यासाठी हे तांदळाचा वापर करायचे पातोळ्यांसाठी। चला, आपण आता ह्या पातोळ्याच्या रेसिपी साधी सोपी एकदम झटपट, आणि त्याच्याबरोबर तुमका नागपंचमीची थाळी सुद्धा। होय, चला करूया सुरुवात। चला करूया शुभारंभ। कढई आपली तापली आहे, आता अर्धो चमचो तूप, अर्ध्या चमच्याच्या लगोलग आता आपण अर्धा ओलो नारळ घेतलो खवलेलो, बरोबर अर्धा वाटी झाला खोबरा, त्याच्याबरोबर अर्धा वाटी गूळ, अर्धा वाटीच गूळ घ्यायचा। याचा जर तुमका कमी गूळ हवा असत तर कमी घ्यायचा, पण कसा आपण पातोळे करतलो ना, मग त्याच्यात कवरात जरा गोडपणा कमी असता, त्याच्यात पण थोडंसं चिंचे एवढं गूळ घालायचं, पण कुठून कसा गोडच वया, तोंडात गेल्यावर तो गुळाचा आस्वाद येऊकच। गूळ बारीक चिरून घेतला ना की आपला मोदकाचा असांदे की पातोळ्यांचा असांदे चून पटकन होता, 5 मिनिटात आपला चून तयार झाला। आता ही वेलची पावडर टाकताय, साखरेत मिक्स करून वाटलंय, लाटण्यान चिरडलंय, त्याच्यात चिरवून घेतोय आणि गॅस घालायचं। आता ह्याच्यात आवडीनुसार काजू बदाम काय टाकूचा आता टाका, तुमका आवडत असेल तर। ही आपली तुरीची डाळ, त्याच्यात टॅमॅटो, जिरा, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडीशी हळद आणि हिंग, सगळं एकदम तसा फोडणीत घालतलंच, पण तरी पण असा घातला तर सुगंध छान येतो। ह्यो आपलं भात 1 ग्लास। आता होय कुकर ठेवतोय, तो याची शिटी होईपर्यंत होय मी आता उकड काढून घेतोय, आणि एका ठिकाणी वाटप पण भाजूचा, पण आधी उकड काढून घे। आता करूया आधी वाटप, कारण मका काकडी बिकडी किसूची आहे। आता वालाचा उसळ बनवूची आहे, वालाची, त्याच्यासाठी करतोय वाटप। तर वाटप जास्त दिसता, पण आमच्याकडे लाईट जाता ना, त्यांना आम्ही हा साया वाटप तयार करून ठेवतो। झालं ना, एवढा वाटप कांदो भाजून, मग कांदो खराब नाही होणार। वाटप वाटप कांद्याचा भाजण्यावर पण आहे ना। हो, कच्चाच भाजलास तर कांदो खराब होतलो, वाटप आपला खराब होता। इकडे शिट्टी किती झाले? 2 झाले, अजून तिसरी व्हायची आहे। आता गॅस घालवते, कांदो लालसर झालो, आता घालूया ओला खोबरा। तशी वाटपाची रेसिपी दाखवलेली आहे सेपरेट।
वही तर तुम्ही लिंक दितू बघा खाली नाही हो. मालवणी वाटपाची रेसिपी आमच्या परब किचनवर असा. आता सुक्या खोबरा बारीक तुकडे करून असा वाटून घेतला. आम्ही हा पहिला भाजून स्टोअर करतो. त्या टिपच्या लिंक्समध्ये दिलेली आहे, ती पण लिंक देतो. मग त्या डायरेक्ट असा घातला थोडा आणि भाजला तरी चालतं. पण मी आता ह्या तर संपला म्हणून असा वाटतंय. पण बघा कसं ब्राउनिश हो खोबरा. अजून ह्या पण भाजूचाच तरी 2-3 मिनटं लागतली. टोटल 10 मिनटं लागतं. खोबरा व्यवस्थित भाजला की बस. आणि चव पण भारी येता. थोडासा कच्चा वाटप असला की त्या तेलात जास्त वेळ भाजूचा लागता. वाटप आपला मस्त खरपूस भाजून झालाय. असा खरपूस भाजावा. आता आपण गॅस घालूया आणि त्या निवड ठेवूया. जेवढा वाटूचा तेवढा वाटूया, बाकीचा डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवूया. अशी हिरव्या सालीची म्हणजे गावठी. हो. पण ह्याच्यात फसाक होता, कडू असता. म्हणून आधी देठ कापलास तर ते त्याच्यावर घासून बघायचे. अशी काकडी किसू. पाणी बघा किती सुटला. तर पाणी टाकता नाही तर पाणी भाया केवढूशी होते आणि त्याका पाणी बघ ग्लासभर पाणी. म्हणून बोलतात ना पाणी कमी असेल तर काकडी खा. ताण लागली तर काकडी खायची. बरोबर का नाही. हे बघा असं काकडीचं घासलं ना की वर फेस येतो कडूपणा. गमलो यो बघा दिसलो. असं काढून टाकायचं. कमी होता कडू. हां. 1 वाटी ह्या किस झाला आणि त्याचा 1.5 वाटी पाणी येला 2 काकड्याचा. आणि त्याच्यातच आपल्याला आता उकड काढून घ्यायची. ही कढई मी त्या आता चून केलंय ना तीच कढई घेतलंय. गोडपणा राहतो. तसा गुळ घालूचाच थोडासा. सर आवाज नाही तापलीच नाही. तापान देते आपली. या बघा पाणी 1 वाटी आणि ही अर्धी. आता ह्याच्यात थोडासा आणि पाणी घालते. 2.5 वाटी झाला. तर ह्याच वाटीन मी 2.5 वाटीच पीठ घेतलंय. 2.5 वाटी पाणी 2.5 वाटी पीठ. म्हणून पहिला काकडी किसून मोजून घेऊ. हां. आणि अगदीच केस कमी असत तुमका काकडीचो किंचितचो वास वयो असत तर तुम्ही पाणी पण एक्स्ट्रा घातलंच तरी चालत. ही बघा 1/2 किलोची ढेप घालतोय. नाही 1/2 किलोची. थोडस काकडीत गोडपणा येऊ ना. नाही आपला वरचा कवर आहे ना तर आपण जरा चवीक बरा लागता म्हणून त्याच्यासाठी गुळ घालायचा. लिंबा एवढा मीठ चवीपुरता मीठ. कढीली. आता ह्या चांगला ढवळून घेऊया म्हणजे काकडीचो ह्यो गर हा तो शिजाक होयो. तोपर्यंत आपलं ह्यो खडो पण मोडतलो गुळाची ढेप. आता मी ह्या त्याच वाटीने 2.5 वाटी पीठ घेतलंय. ह्या पीठ आधी असाच ठेवायचा आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं केलंय आणि झाकण ठेवलंय 2 मिनिटासाठी. 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण ढवळून घेऊया. बघा अंदाज बरोबर होतो. जशी आपण मोदकाक उकड काढतो ना तशीच काढायची. फक्त ह्या काकडीच्या किसामध्ये जर तुमका वाटला बाय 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 काय हसना आज काहीतरी स्पेशल बनता. पातळ झालं पीठ असं वाटलं तर वाईच अजून मिक्स. हां पातळ वाटला तर आपण तांदळाचं पीठ आताच हे घालायचं उकड काढतो तेव्हाच. नाही वाटत नाही या बरोबर झाला. आणि पाणी जर कमी वाटला तर एका बाजू गरम पाणी घ्यायचा आणि त्या मळते वेळी वायच लावून मळायचा. आता हे गरम गरम उकड काढून घेऊया परातीत. बापरे काय वाफारे सुटले. पण सुगंध पण सुटलो ना. वाटतं आता कधी होतं आणि कधी खातंय. आता जरा पसरवून ठेवूया म्हणजे निवात. आता हातात सोसता तसा मी पीठ मळून घेतोय. त्याचे वाफारे कमी झाले. थोडासा तूप. मगाशी उकड काढते वायच टाकू खाया होता इसारलंय. आणि असा लावला तरी मग पीठ कसं हातीक चिटकत नाही. पीठ मस्त आपला मळून झाला. त्या ह्याच्यात अंदाजात बरोबर झाला. आणि ह्या पीठ पांढरा धोप नाही दिसूचा. जर असं हिरवो कलर इलो पोपटी असो काकडीचो. बरं तो भात शिजलो मस्त मस्त होतुरचून.
अशा प्रकारे आपली भात आणि डाळ दोन्ही शिजलेली आहेत. आता ह्या कढईत घालतले वालाची भाजी फोडणे. काय करताय? तेल घालतोय. हां, जरासा जास्तीचाच घालते. पापड बुडाक वयत ना. आता ह्या माणसाला ना तर मग अशी उकड काढले तर पीठ आवायचं. आता पापडासाठी वेगळी कढई खय भरणार. मी असाच करते. भाजी करूच्या आधी वायस तेल जास्त घालतंय. बारीक केले गॅस तरी पापड लाल झाले. पापड लाल झालेत, जुने पापड झालेत ते. तवो दे. किती पण तुम्ही हे करा, पापड तुमचे थोडेसे करपतच. नाही करपाचे की त्याच्या जोडीत टाकू होय. मी 2-2 भाजतंय तर हे बघ असे. आणि त्यांचं सेप पण नाही मग बदलत. कढीपत्तो आणि कांदो आणि त्याच्याबरोबर अर्धो टॅमॅटो. कढीपत्ताने धुवून घेतलंय ना. आणि कांद्याक टॅमॅटोक पाणी नाही तर काय असतला. स्पेशल साला 2 चमचे घातलंय. पावसात झणझणी. आणि जरा गॅस बारीकच केलंय. करतलंय मोठी पण आधी वाटप घातल्यावर. ताजा वाटप घातला की जी चव येतात जेवणाक. आणि आपले असे वाडी उपास असतील त्या दिवशी तर ताजा वाटपच करूचा. तर या वाटप मी चांगला 2 मिनिटं परतून घेतलंय मसाल्यात. आता घालूया वाल आणि एक बटाट. माझ्या चेडवान सोडल्या ना. मोडीले गे नाही हिले तर हे काय आताच काय तर ढवळून घ्यायचा. नंतर वाल नाजूक असतात त्याचे मोडतले आणि वाल पण मोडतले. आता काय तर ढवळायची कसर करूची ती करायची. आणि ह्याच्यात वतायचं अंगाबरोबर गरम पाणी. चवीपुरतं मीठ. आधी किती घातल्यात? काय कडधान्य जून असतात त्यामुळे वाल जून असतील तर शिजूसाठी मी मीठ घातलंय. आम्ही जेव्हा कुकरमध्ये लावतो आणि ह्या गरम पाणी वतते. कुकरमध्ये लावतो ना कडधान शिजत नसतात जून असतले काळे वाटाण्याचा आवर्जून मीठ घालायचा. कड बेगीन येता. आणि थंड पाणी ओतला ना तर ते भाजी म्हणतात याच्यासारखी होता चांबळल्यासारखी. आणि गरम पाण्याचे फायदे म्हणजे पटकन कड येता, गॅस वाजता आणि भाजीक रंगही छान येतात तवंग. आता घालूया आपली हिरोईन एक पडली. हां, आधी घालतले पण ही आधी वास येऊ खयो असो. वालाच्या भाजीचो कोथिंबीर सकटचो सुवास येता ना म्हणून ती थोडी घातले मग हे घालतले. आता त्याच्यावर झाकण. आता ही शिजन दे तोपर्यंत आपण ते पातोळे थापूया. आता ही पाना हळदीची पाना ही बघा. आता हळदीची आणखीन एक प्रकार असता हळदीच्या पानांचो. आता ही पानं तुम्ही अशी हातीन मोडूक गेलास तर नाही मोडाची. ही भलतीकडेच जातं म्हणून हे का कापते वेळी कैचीच घ्यायची. 3 तुकडे. एवढा मोठा खय पातोळा करायचा आपल्या कुकडू जागा तेवढा भांडा लागतला. हे एवढे पानात वाढूक पण बरे. असेच मी सगळे करून घेते आता. आणि जरा तुपाचो हात घेतलाय. आता ह्या थापूक जरा कडक जर झाला ह्याच्यावर एक पान ठेवायचा. आता ही वाटी घेऊन असा चारो बाजून पीठ ना थंय दाब द्यायचा. चारी बाजून द्यायचा म्हणजे जे का थापूचो अगदीच कंटाळा येला आणि पीठ होत नाही घट्ट येला. आणि हा पान उकलायचा बघा झाला. आणि थोडासा मग बोटानं आपण सोईन करायचा. सोईन एवढी अशी पातळ झाली पाहिजे. हे बघा किती पातळ केलंय ती. आता सगळ्या पानांका असाच करून घेऊया. किती घेतल्या? 7 पाना. 7 शुभच आकडो असता ना. सगळे शुभ. असे गोळे करून त्याच्यावर ठेव. मग कसे पटापट आपल्या थापूक गावतील. आयडिया लाव पटाकन जेवण करताना. आणि ती गृहिणींच्या डोक्यात येता त्या वेळेक बायकांका हात चालूचेच लागतात गृहिणींका. थंय पोरग्या रडता शाळेत जाऊची तयारी करूची असा नवरो पॅन्टीत पाय घालता डबो कर. सासू काहीतरी हाक मारतली माझे गोळी ये दे गो. मग ती पटापट अशी हात चालून अशी कसरत करूची लागेल तेव्हा डोक्यात चालताच. नाही थापूक जमले तर असं पीठ ताट मारला तर असं करू आहे. तसा तांदळावर तुमच्या
तांदूळ जुने असतील तर पीठ सगळा पाणी शोषून घेतला. मस्त शेप येतो. हार्ट शेप. आता हिला आपला चून आणि गुळ, ह्याका चूनच बोलतात. खोबरा आणि गुळ एकत्र केला की त्याचा चून तयार होता. कलर काय एक नंबर भारी दिसता. आता ही दुमळली ना तर हय असो हात कडेन दाबायचो आणि ह्याका चून करशाल ना तर असा सुक्याच करा. नंतर काय होता, वाफवतो तेव्हा सगळं पाणी बाहेर येतं आणि मग ते आपले पातोळे ना चिकचिकीत पण दिसतात आणि त्या गुळाच्या पाण्याने त्याचा कलर वेगळोच होता. मग तो म्हणून असा चून सुक्याच जरा करू पया. व्यवस्थित सील बंद झाला पाहिजे. उकलायचा आणि असा करायचा. अशी चेमून झाली ना की अशी खात्री करून बघायची. ही बघा म्हणजे चिटकली. आता ही आपण ठेवूया उकडत. बटाटे तर शिजलेली दिसतात. आता वाल उचलून बघूया. होय शिजली. आता गॅस घेऊया घालून आणि वायच हलको चमचो करूया, नाहीतर मोड आणि वाल तुटतले. आता ही गॅस पेटवतोय की त्या हय ठेवतले ह्या पाणी गरम करीत, जका आपण पातळ उकडत ठेवतले. हय माझी रावली आहे डाळ. मग माझा जेवण झाला. भांड्यात लावून घेऊया तू. तर लावलास तरी चालात, पण मी वाईज लावतोय. अगदीच ठेवची असली तर डायरेक्ट पातोळी अशी मोदक ठेवते तर लावतोच आम्ही. तर हे ठेवूया आपले एक एकावर एक ठेवलास ना तरी काय हरकत नाही. त्याचा ठेवूया झाकण. पण आधी थंय पाणी गरम होऊ दे. आता डाळ मस्त आपली शिजली आहे. आता हे का जराशी ढवळून घेते. अगदीच नाही शिजल्यासारखी वाटली रवी मारायची. मी कधी रवी नाही मारत, मी अशी ढवळत राहते गरम असते वेळी, मग ती बरोबर इरगळता. आता जी डाळ अशी दाण्यासारखी दिसता ना ती अशी ढवळत रावली की विरगळता. आता थंय पाणी तापता होय मी डाळ करून घेतोय. आता घालूया तेल. आता घालूया कढीपत्तो. पाव चमचा मोहरी. जर असा जिरा टाकलेला, अजून जर असा जिरा फोडणे, म्हणजे अर्धा चमचा जिरा माका लागला डाळीत पूर्ण. मी हिंग घातलंय मगाशी उकडते वेळी म्हणून आता घाललंय नाही. ही अशी 1 चमचो डाळ आधी वतून घेते. पूर्ण टाकली असती ना तर पूर्ण हातीवर येतात, म्हणून आधी 1 चमचो घालून घ्यायचे आणि मग ही डाळ आपण ओतायची. अशी फोडणी मस्त वर येईल. घालूया मीठ चवीपुरता. घेऊया ढवळून. डाळीक लगेच इलो कड. गरम होती ना कुकरातली. आणि घालूया कोथिंबीर. हिरोईन तिच्याशिवाय शोभा नाही जेवणात आणि चव पण नाही. आता हे डाळीत कड इलो आणि थंय पाण्यात पण कड इलो. आता ह्या भांड्यात ठेवूया आपण आणि ह्याच्यावर ठेवूया ढाकण. बरोबर 10 मिनिटात आपले पातोळे तयार होतले. डाळीत कड इलो. गॅस करा बंद. आता गॅस करते पण वायच ढवळते. चला आपली 10 मिनिटं झाली आहेत. हा तसं सुगंधावरनं कळताच आणि पानाचा कलर बदललो. चला आता गॅस बंद करूया. चटको लग रहा है चटको. हा. चला सरोज लवकर देवक नैवेद्य दाखवून घे. नागपंचमीचे पातोळ्याचं काय घमघमाट. एक नंबर. लवकर देवाक दाखवा आणि लवकर खाऊक बसूया. ते एक फोडून कापून दाखवा. सुरी घेऊन तयार येतच होय. केक नाही कापत होय, पातोळी कापतय. किती नरम आणि मऊसूत झाली आहे. वा. हॅपी बर्थडे परत एकदा. मध्ये पाणी आता ना बघा काय चकाकी इली. तूप टाकला ना. आता उपास हा म्हणून नाही तर याचा बाईट मारून दाखवणार होता सरोज. हे बघा डिंडिन पातोळे आमचे म्युझिक देता. आता म्युझिक वरनं गाणं तर हो गोया. चला गावा.
बिलाईची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. बिलाईची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. नागोबा रामाने आमची जीभच डुलूक लागली. याचा वास आणि सुगंध रवत नाही. अरे ती थाळी आणि पातोळ्या बघून कोणाक रवताला. तुम्ही सुद्धा आता जेवणाक तयारी लागल्यातच असताल, बरोबर काय नाही? हा. तर अशा ह्या पातोळ्यांची आणि आमच्या थाळीची रेसिपी तुम्ही नक्की बघा. आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असे हे काकडीचे पातोळे ना नक्की बनवून बघा. ही जुनी रेसिपी आहे, पण खाऊन एकदा आस्वाद घ्यावाच. मी माझ्या भावाक बोलायचं नाही. हा, नागपंचमी स्पेशल भावासाठी करतात ना. दोनदा भावाक बोलव त्याला रक्षाबंधनला, नागपंचमी. अजून एका गोष्टी बोलायचं माझो भाव नाही ना, मग नागोबाच माझो भाव. चला, असे पातळ तुम्ही करा. तोपर्यंत धन्यवाद.